देवा महाराजा, या वर्षी माका नारळाच्या दुधातले शेवये खावचेच होते. होय महाराजा, खाली कमेंट मध्ये लिहा. मी तर म्हणतायच आहे ते मी केलंय आणि मी आता मनसोक्त खातलंय. होय महाराजा, ते मी ह्या वर्षी केलंय आणि तुमका पण रेसिपी दाखवलंय. तुमका रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. होळी रे होळी, पूर्णाची पोळी. आहे बघ, हे बघ गरमागरम शेवये. हे वर्ष हे केलं ते बरं केलं, हा चांगले केलंय. हा, ते मला खायचेच होते, किती वर्षां खातस? छान झाले. मस्त. गावची आठवण इली. गावची आठवण येते. हे असे खाल्ले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता तांदळाचं पीठ आहे, हे आम्ही 1 वाटी घेतलंय. हे एवढाच पाणी घ्यायचा लागतला. हे एक पुरी कवड आहे ना ओल्या नारळाची खाऊन घेतलंय. त्याच्यासाठी मी एवढा पाऊण वाटी गूळ घेतलंय. तेवढा गोड बस. वेलची पूड आणि जायफळ आणि सुंठ पावडर आहे एकत्र वाटून घेतले मी. चवीपुरता मीठ आणि तूप लागला तर त्या भांड्यात लावू किंवा थोडासा पाण्यात टाकू. मोदकाक उकड काढतो ना तशीच उकड काढूची आहे. आपण पटकन हे शिरवाळे साध्या सोप्या पद्धतीत कसे करूचे आहेत ना ते मी तुमका आज दाखवते. आता ह्या बघा, मी पाणी रट्टामटा चांगला उकळून घेतलंय. मस्त कड इलो. आता ह्या पेल्याच्या साह्याने आपल्याला लागत तेवढा पाणी घेतलंय मी. म्हणजे केवढा लागतला पाणी मी तुमका अंदाज पण देते. हे बघा, ह्याच भांडा आहे ना त्याच्यातच पाणी घ्यायचा. हे बघा, जेवढा आपण पीठ घेतला ना तेवढाच पाणी. तुम्ही कढईत पण डायरेक्ट पीठ टाकू शकतास, मी लाटण्यान घोटू शकतास, पण मी मोदक सुद्धा असेच करते. मका ती भागोची पद्धत नाहीये तेवढी येत, पण मका ती नाही आवडत. आता आपण चवीपुरता मीठ घालूया, थोडासा तूप. ह्या गोष्टी आपण पाण्यामध्ये पण घालतो ना म्हणून. आणि ह्या पाणी गरम हा, एकदम सगळं पाणी पण घालू नको. खायचो तांदूळ नवीन जुनो असता, तुम्ही कोणताही पीठ घ्यावा. आता ह्या कसा माझ्या घरातला दळलेला पीठ आहे. मी काय करते, आपले ह्याचे बासमती तांदूळ आहेत ना ते आणते आणि दळून चांगले निवडून वगैरे घेते आणि ते दळूक देते. त्यामुळे हा पीठ ना सुगंधी आहे. म्हणजे ह्या मी मोदकात सुद्धा वापरते आणि आता आपण शेवये करतो ना नारळाच्या दुधातले ते का पण, म्हणजे छान सुगंध येतलो. उकडच तुम्ही चांगली केलास ना की तुमका कसे शेवये आहेत ना जास्त उकडूचे लागतले नाही. बघा, सगळा पाणी लागला. जेवढा आपण पीठ घेतला तेवढाच पाणी घेतला. आता तुमच्या बरोबर बोलता बोलता मी पीठ पण ह्या मळून घेतलंय. ह्या बघा, तेवढ्याच तेवढा पाण्याचं प्रमाण फक्त लक्षात ठेवा. तेवढ्याच तेवढा. कधी कधी काय होईल, तुमचं तांदूळ नवीन जुनं असत तर पाणी थोडासा कमी लागत. जर नवीन असत तर, जुनं असत तर तेवढ्याच तेवढा पाणी बरोबर पुरता. आता ह्या मळून झाला ना, एका आता ठेवूया आपण थोडा वेळ. जोपर्यंत काय करूया, आपण नारळाचा रस काढून घेऊया, दूध काढून घेऊया. खोबरा घेते, ह्याच भांड्यात मी आपला नारळ वाटून घेते. ह्याचा आपला दूध काढूचा. ओला खोबरा खाऊन घेवा, काळो भाग जास्त घेऊ नको, कारण तुमका माहितीच असत. आता ह्याच्यामध्ये काय नाही, जर तुम्ही वेलची जर वाटलेली नसत, आता माझ्याकडे वेलची जायफळची पूड आ तर मी ह्या नुसताच वाटते. ह्याच्यात थोडा थोडा आपल्या पाणी घालूचा आणि आधी असाच फिरवलंय. आता ह्याच्यात पाणी घालते. ह्याच्यात पाणी घालूचा प्रमाण पण तेवढाच. जेवढा तुम्ही 1 वाटी खोबरा घेतलास तर 1च वाटी पाणी घाला, तरच तुमचा नारळाचा दूध घट्ट येतला. आता ही दूध गाळूक मी चाळण घेतलंय. त्याच्यावर कॉटनचं पातळ असं फडको घेतलंय मी, रोजच्या वापरातलो. तुम्ही पातळ फडको घेवा आणि मग ह्या दूध ना असा मध्ये ओतायचा. असं घ्यायचं. पूर्ण घट्ट आवळून घ्यायचा. जास्त पाणी घातलास ना तर दूध तुमचा एकदम घट्ट असा येऊचा नाही. आता ह्या बघा, एवढा दूध दिला आपला. आता जो तो आहे ना गाळून घेतलेलो, त्याच्यात आता मी परत पाणी घालतले आणि एकदा फिरवतले. म्हणजे आपला नारळाचा दूध आहे ना, म्हणजे जो रस नारळाचा तो थोडं घट्ट येतलो. एकदम पाणी घातलेला एकदम चव नाही लागतली आणि सपक लागतलो तो, म्हणून पाणी बेतातच घाला. जर नारळ कवळं असत तर व्यवस्थित दूध येत. आणि ह्याच्यात मी आता पाणी घालते. ह्या बघा, पाणी मी वाटीने मोजूनच घेतलेले, थोडासाच. आता ह्या मी वाटून घेतलंय. ह्याच्यात मी तांब्यातला होता तेवढाच अर्ध वाटी पाणी घातलंय. परत एकदा फिरवून घेतलंय आणि हे सगळं
आता रस आपल्या काढून घ्यायचा. परत आपण तसाच करायचा, चाळणी काढायची नाही हा, चाळणी ठेवायची. झालं आपलं एवढं. त्या वाटीत आता मी तुमका वतून दाखवतलंय की किती रस झालो आता. एवढा आपला खोबरा होता, तेवढाच मी दूध काढून घेतले आणि किती घट्ट दूध हा ता पण बघा. आता त्याच्यात मी चवीपुरता गुळ घालते. मी गुळ पावडर घेतला ह्या वेळे. बघूया आपण गुळ पावडर घालून तरी आपल्या आवडीनुसार कमी जास्त गोड तुम्ही करू शकता. सय थोडासा हळद पण घालतात, पण ह्या असो जो रस ना छान दिसता, जो ह्यो कलर जो इलो ना गुळाचो दुधात, तोच रस असता. किंवा हळद जिरा पण वाटून घालतात, पण आमका असोच आवडता. ह्याच्यामध्ये पूर्ण गुळाचे खडे आहेत ना, तरी पावडर वापरले म्हणून मी ह्या भांड्यात घेतले. परत आपल्या काय करूचा, गाळणीन गाळून घेऊचा. रस आपलं तयार झालो. आता शेवटाक वेलची पूड, सुंठ पावडर आणि आपला जायफळ. जायफळ गुळ इला तर जायफळ घालूचाच असता, पण ह्या रेसिपीत जायफळचा वापर कराच, कारण गुळावर जायफळ छान लागता आणि जायफळ घातल्यामुळे थोडी सुस्ती पण येतात. आता ह्या मी गाळून घेते आणि जर खडे रवले असतील तर ते पण आपले निघून येतील. हे बघा, आता आपल्या घ्या एवढा दूध मिळाला. पाऊण वाटी तरी दूध आपला तयार झाला. गुळ घातल्यामुळे थोडासा वरसर इला. आता लाकडाचं सोऱ्या नाही आपल्याकडे, तर आपलं ह्यो पर्याय. ह्याच पद्धतीने आपल्या अंजलीने सुद्धा केलेल्या आहे. तर मी आता ह्योच घेतलंय. ह्यो चकलीचो साचो असता, त्याच्यात ह्या शेवयाचा पाता असता. जाडा घ्यायचा, बारीक नाही घ्यायचा. ते का आता आपण तेल किंवा तूप लावून घेऊया. मी थोडा तूप चोळून घेते. आता ह्या बघा, मी हा सगळा असा तूप हे का चोळून घेते आणि भुतूर मी आपली शेवयाची, जाड शेवयाची पाता टाकलंय मी ह्याच्यातच. आता सगळी करतात. आता मी सोऱ्यात तर लावलंय, पण माका हेका पण तूप लावचा. मी ह्या वेळेत तुमका दाखवते इडलीच्या भांड्यामध्ये मस्त गोल येतात आणि छान वाटत. हेका सुद्धा आपण तूप चोळून घेऊया, म्हणजे लगेच आपले शेवये होत शिरवाळे ते आपल्या उचलूक येतात. तुमच्याकडे काय काय बोलतात ना, त्या तुम्ही सांगा. मी तूप लावते, तुम्ही तेल सुद्धा लावू शकता. मी आज दोन्ही पद्धती तुमका दाखवतलंय. जशी तुमका आवडात ती पद्धत तुम्ही करा. आता ह्या पीठ बघा अजून गरम हा उबदार. आता हे का मी हातीक पण तूप चोळून घेते आणि ह्याचे आपण सिलेंडरच्या आकाराचे गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्या सोऱ्यात जेवढे बसतील तेवढे. हे बघा, ह्यो घातले मी सोऱ्यामध्ये. आता आपण सोरो बंद करून घेऊया. आता तुम्ही सांगा मी खायच्या भांड्यात पहिला करताय, तर मी आता इडलीच्या भांड्यात लावून घेतलंय ना, त्याकाच मी आधी पहिले गाळून घेते आणि सरळ सरळ होत ते मी चाळणीत करते. चाळणीत पण माका तूप चोळूचाच. तोपर्यंत आपण पाणी तापत ठेवूया. हय आता दोन्ही गॅस पेटवले. हय इडलीचा पात्र ठेवलंय मी, त्याच्यात पण पाणी घालून ठेवलंय आणि हय कढईवर आपली चाळण ठेवलंय. ही पारंपरिक पद्धत चाळण म्हणजे जुनी पद्धत. ज्याच्याकडे इडलीचा भांडा नसतात त्याच्यासाठी मी चाळण पण चाळणीवर पण दाखवते, इडलीच्या भांड्यात दाखवते, कारण ती पद्धत छान आहे आणि त्याचे गोल गोल छान येतात आपले, म्हणून मी त्यात आधी दाखवते, मग उरलेले मी याच्यात दाखवते. बघा सहजरित्या हे तुटत, अगदी आपल्या ह्याच्यासारखे नाही आणि व्यवस्थित एकच फेरो मी मारते. हो बघा, हे असं एकच राऊंड मारलंय आणि दुसऱ्या राऊंडला मी सोडून देतय शेवये. हे 4 खण्यामध्ये असे हे आपण शेवये गाळून घेऊया. हे असे दिले ना तर मुलांका पण खूप आवडतात. हा असे दिले ना इडली सारखे काढून चकते हे, तर मुलांना खूप आवडतात. आता एका पात्रामध्ये माझे 4 भरले आणि दुसऱ्या पात्रामध्ये एक राहुला, 3च झाले. तर ह्याच्यात आता संपला. आता मी दुसरा पिठा तर आम्ही आपले उभे करतले, चाळणीत दाखवतले. आता मी हे उकडत ठेवते. एका उकडूक फक्त 5 किंवा 7च मिनिटं लागतली, जास्तीत जास्त 7. 10 मिनिटं उकडायचे नाही, कारण पीठ आपण चांगलं वाफून घेतलेलं.
आता ही टीप तुमका दाखवलेली असा आपण इडलीच्या पात्रात लिंबू टाकायचा पाण्यामध्ये आणि त्या मग आपला भांडाचा काळा झालेला असता ता घ्यायचा. मी एकदम खालचा भांडा घेतलाय नाही ता छोटा होता. ही वरची मधोमधची दोन तीच घेतलाय मी. आणखीन हा एक रवता आणि एक वर एक रवता अशी माझ्या इडलीची 5 भांडी आहेत. आता हे मी झाकण लावून घेते. आता आच मी मीडियम केलंय. आपण मीडियम आचवर ही 5 किंवा 7 मिनिटात जास्तीत जास्त 7 मिनिटं ही आपली शेवे आहेत ते वाफून घेऊया. मग आपले खाऊक तयार आहेत. आता आपले हे वाफवतात हय 2 मिनिटं झालेली असत. आता ह्या साच्यात मी उरलेलो गोळो भरलंय. आता आपण चाळणीत वाफूया. ज्याच्याकडे नाही इडलीचा भांडा तर चाळणीत करूया. हय तुम्ही असे उभे उभे पण करू शकता सिंगल, पण मी एक डबल फेरो घेते. तुम्ही चाळणीक सुद्धा तेलाचो किंवा तुपाचो हात लावा. मस्त पांढरे शुभ्र आपले आणि सुगंध पण छान येतात. इडलीच्या भांड्यात जे वाफवतो ना सुगंध छान येतात. आता हे 2 झालेले आहेत आपले. आता हे बघा हे तिसरो येतलो. हे आता मी सगळं गाळून घेतले. आता हे आपले गाळून झालेले आहेत. 3 झाले म्हणजे डबल डबल असे 3 फेरे झाले. आता हे मी ते कढईत आपल्या पाणी तापलेला मगाशीच ठेवलेले. आता त्याच्यात हे सुद्धा 5 किंवा 7च मिनिटं उकडून वाफून घेऊया. आता ह्याच्यावर जशी वाफ नाही जाणार तसाच झाकण ठेवा. ही ताट माझा बरोबर रवता. हे बघा आता हे बघा हवा बंद झाकण ठेवलंय. आता हे सुद्धा मी 5 किंवा 7 मिनिटं मीडियम आचेवर वाफून घेतले. आता हे का बरोबर 7 मिनिटं झाली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे काय मी आता जास्त वेळ भुतूर ठेवत नाही. व्हिडिओ खूप मोठं होतलो म्हणून मी आता हे लगेच भांडा उतरवते आणि काढून घेते. शेवया नारळाच्या दुधातले गरम गरमच खाऊ जी मजा असता ना ती लयच छान असतं. बघा रंग किती सुरेख आणि गमतत पण एकदम भारी. आता ह्या भांड्यात आपण हे काढून घेऊया. बुडचे पण छान उकळलेले गेले आहेत. अगदी छान दिसतात. हे बघा आपला भांडा ना तर आपण स्वच्छ झाला. मगाशी रापला होता एकदम. म्हणजे मी इडली केलं होतं रविवारी तेव्हा तर रापला होता. इडलीच्या भांड्याची जर लिंबू टाकून केलेली टिप जर आवडली असाल तर आपल्या रेसिपीला नक्की एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब नाही केला असाल तरी पण सबस्क्राईब करा. आता आपण गरमागरम नारळाच्या दुधातले शेवये खाऊ सुरुवात करूया. ज्याका ज्याका खावच्यात त्यांनी लवकर येवा. होळीच्या आधीच करते म्हणजे तुमका करू सोपे जातले होळीपर्यंत. सहज निघतात की ते आपण तूप लावलेला हातीन पण उकळू शकतात. हे बघा मस्त असे हे शेवया आपले तयार झालेले आहेत. बघा आणि सुगंध काय येता. ही जी पद्धत वापरली ना तर आपली लहान मुलं आवडीने खातात. आणि सुगंध असो येता ना की ते ह्या पीठ आहे ना मी बासमती तांदळाचा वापरलं होतंय. तुमका विकतचा मिळत ता सुद्धा तुम्ही वापरा. आता हे आपले सगळे तयार झालेले आहेत. मस्त भांड्यात कायोड असला नाही. आता हे पण आपले झालेले आहेत. मी मगाशी ते काढतोय गॅस ही बंद केलेले. बघा किती सुंदर दिसत आहेत. आता ही चाळण पण मी काढून घेते एका ताटामध्ये. आता काय वाफा सुटल्या आहेत मस्त. आता चला आपण ह्या खायला सुरुवात करूया. आता ह्याच्यावर वतूया आपल्या नारळाचं दूध. आता सोनम माझा येतला स्कूल मधून त्याका मग मी देईन ती आधीच नाही ह्याच्यात टाकत. आता ह्या दोघांवर मी आपलं नारळाचं दूध ओतून घेते. आहे बघ हे बघ गरमागरम शेवये. हे वर्ष हे केलंस ते बरं केलं. हा चांगले केलंय. हा ते मला खायचेच होते. किती वर्षां खातस ना. वर्षां खातोय मी. हा छान झाले. मस्त गावची आठवण इली. गावची आठवण येते. हे असे खाले. लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. धन्यवाद.